नमस्कार. श्री विठ्ठलादेवी संघचा काय वर्धापन प्रतिवार्षिकप्रमाणे आज साजरा करण्यात आला आहे. सकाळपासून आतापर्यंत सकाळी धार्मिक विधी, श्री पुण्यावाचन, देवतांना नारळी अर्पण करून तसंच देवींची अभिषेकद्वारा महायथाशक्ती महायथाशक्ती पूजा अर्चा केली होती. तर आज रात्री 7 वाजता वृद्धांचा वगैरे कार्यक्रम केला. तो आनंदाने स्वीकार पार पडला. देवीने तसं धावन करून घेतला. तसं आता रात्री नाटक आहे कोकणी सुद्धा देवीने पार पाडून घ्यावं असे तुमचा आशीर्वाद देवतानो. तुझं महाजन ह्या पारसेच्या कांबळी कुटुंबियांना तसंच या महाजनांना अध्यक्ष कमिटीना असं तुमचा लाभ लाभ त्याला प्राप्त करून द्या. तसंच कुणाची काय मागा वगैरे तर देवीदाना बसली तर आज देवी नुसतं नाव टॉपिक करून द्या. आणि काय बसल्या मागा वगैरे असल्या तर आज संकटं बसली असली देवता तर आज तुम्ही संकटं सगळी दूर करू. आज तुम्ही जे हाकेला हात मारणार त्या हाकेला आम्ही ओ म्हणणार तुम्ही असा आम्ही तुमच्या विश्वास ठेवून ही काय प्रतिवार्षिकप्रमाणे वर्धापननिमित्त सेवा केलेली आहे. ही तुमच्याकडे आनंदाने स्वीकार करून द्यावी. शास्त्रात सांगितलेलं शुभफल आहे त्यांच्या महाजन पेढीना प्राप्त करून द्यावी हीच आम्ही अपेक्षा करत होतो. प्रार्थना करून द्या. धन्यवाद.